नायकिणीचा वाडा. महेश योग्य संधीची वाट बघत होता. त्याला खोताच्या वाड्यात काम करायची मुळीच इच्छा नव्हती, पण आपल्या जमिनी जप्त झाल्याने त्याचे अनेक मित्र दुसऱ्याच्या शेतावर कामाला जात असत. त्यांनी त्याला खोताच्या वाड्यावर कामाला लागून आपल्या वडिलांच्या मृत्यूचा योग्य वेळी बदला घेण्याचा सल्ला दिलेला. या कामी लागेल ती मदत करू असेही सांगितलेले. अलीकडे खोताची नजर कमजोर झालेली. रात्रीच्या वेळी त्याला नायकिणीच्या वाड्यापर्यंत सोडायला महेश सोबत असायचा, कारण महेशने आपल्या प्रामाणिकपणाने त्याच्या मनात आपली विशेष जागा बनवली होती. तिकडे खोताची गाण्याची मैफिल चालू असायची आणि महेशला खाण्यासाठी चमचमीत पदार्थांची रेलचेल असायची. महेशला त्यात मुळीच स्वारस्य नव्हते. त्याच्या मनात फक्त आणि फक्त बदला घोळत होता. एके दिवशी महेशने तालुक्यातून येताना इंग्लिश दारूची बाटली आणली व खोतांना आग्रह करून पाजली. पहिल्या पेगनंतरच खोतांना चंद्रावर पोहोचल्यासारखे वाटू लागले. मग महेशने हळूहळू करत करत सगळी बाटली त्यांच्या पोटात मोकळी केली. दारू पिऊन तर्र झालेला खोत नायकिणीच्या खोलीकडे निघाला. हीच संधी योग्य आहे असे समजून महेशने दारूची बाटली खोताच्या डोक्यात मारण्यासाठी उगारली. दुर्दैवाने पारूचे त्याच्याकडे लक्ष गेले. ती मोठ्याने किंचाळली. महेशच्या डोळ्यात अंगार उतरला होता. एका फटक्यात खोताचा खेळ खलास करायचा असे त्याने ठरवले होते, पण खोत सावध झाला व वाट फुटेल तिकडे पळत सुटला. खोत अंधारात दिसेनासा झाला. एकतर हिच्यामुळे खोत सावध झाला आणि शिवाय आता ही कीड पण गावात नको म्हणून त्याने पारूलाच संपवायचे ठरवले. महेश वेडा पिसाहून तिच्या मागे पळत सुटला. तिने स्वतःला एका खोलीत कोंडून घेतले. अखेर महेशने बाहेर येऊन आपल्या मित्रांच्या मदतीने त्या वाड्याला आग लावून दिली. पारू नायकिण जीवाच्या आकांताने ओरडत होती, मला वाचवा, मला सोडून द्या, मी या गावात परत नाही येणार. पण खोताच्या अन्यायाने पेटून उठलेले सगळे तरुण तिच्या अवस्थेवर मोठ्याने हसत होते. पारूची साडी पेटली. आग विझवण्यासाठी ती इकडे तिकडे पळू लागली, पण त्या धुरात काहीच दिसत नव्हतं आणि श्वास गुदमरून आणि आगीने भाजून तिचा अतिशय वेदनामय मृत्यू झाला. आपल्या मित्रांना वाड्यावर लक्ष ठेवण्यासाठी सांगून महेश खोताच्या मागे पळत सुटला. इकडे खोत अंधारात वेड्यासारखा धावत सुटलेला. तो एका मोठ्या खड्ड्यात पडला आणि दगडावर डोके आपटून जाग्यावरच मरण पावला. खोताचे अंत्यसंस्कार आणि दिवस कार्य मोठ्या थाटामाटात पार पडले, परंतु त्याचा जीव की प्राण असलेल्या पारू नायकिणीच्या नशिबी मात्र मरणानंतर सुद्धा अवहेलना झाली. तिचा अर्धवट जळलेला मृतदेह ताब्यात घेण्यास गावकऱ्यांनी नकार दिला. अंत्यसंस्कार तर लांबच राहिले. अनेक दिवस तिचा मृतदेह बेवारस म्हणून सडल्यावर पोलिसांनी तो सरकारी प्रोसिजरप्रमाणे एका अज्ञात ठिकाणी पुरून टाकला. महेशच्या बदल्याच्या आगीची झळ पारूला सगळ्यात जास्त लागली. ती हाल हाल करून मेली आणि तिचा अतृप्त आत्मा गावात फिरू लागला. गावकऱ्यांना सूर्य मावळला की पारू दिसू लागली. कधी शेताच्या बांधावर, कधी झाडावर, कधी कोणाच्या बैलगाडीत आणि आज तर ती चक्क खोतांच्या झोपाळ्यावर बसून गाणी म्हणत होती. गावकऱ्यांची पाचावर धारण बसली. ही अवदसा आपल्या गावातून आता कायमची हद्दपार करायची म्हणून मोठे होम हवन करण्यात आले. गावात सगळीकडे देवदेव सुरू झाले. संध्याकाळनंतर कोणीच गावातून बाहेर पडायला मागेना. गावाच्या वेशीवर पूजा करून पवित्र दंड म्हणजे झाडाचे खोड ठेवण्यात आले, ज्याच्या पुढे कोणत्याही भूताखेतांचं वावरणं शक्य नव्हतं. पारूला गावात येण्याची बंदी झाली असली तरी डोंगर पायथ्याचा तिचा वाडा हा अजूनही तिच्या ताब्यातच होता. तिथे जाण्याचे ना कोणाचे धाडस होते, ना तिथे कोणतेही होम हवन ती यशस्वी होऊ देणार होती. त्या पडक्या वाड्यात रात्र झाली की तिच्या ओरडण्याचे आवाज घुमत. अजूनही ती आगीची धग विसरली नव्हती. मला आगीच्या ज्वालाच्या हवाली केल्यावर आनंदोत्सव साजरा करणाऱ्या गावकऱ्यांचा मी सूड घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी पारूने प्रतिज्ञा केली होती. पारू व खोत यांचे मृत्यू हे पूर्णपणे अपघाती आहेत अशाच प्रकारच्या साक्षी सर्व गावकऱ्यांनी पोलिसांना दिल्या. तपास करणाऱ्या पोलीस पार्टीमध्ये पोलीस निरीक्षक हा बाहेर गावचा होता, परंतु त्याचे सर्व सहकारी हवालदार सगळे स्थानिक होते.
त्यांनी तपासाची पूर्ण दिशाच बदलून हा खून नसून अपघाती मृत्यू असल्याचा अंतिम रिपोर्ट बनवला. कारण त्यांनीही खोताच्या पठाणी व्याजाचा फटका सोसला होता किंवा त्याच्या अवाच्या सव्वा व्याजा कारणीमुळे गावकऱ्यांवर होणारे परिणाम त्यांना पूर्ण माहीत होते. त्यामुळेच महेश व त्याचे साथीदार या गुन्ह्यातून सबळ पुराव्याअभावी निर्दोष सुटले व गावात महेशची कॉलर ताट झाली होती. गावकऱ्यांची मदत महेश विसरू शकला नव्हता. त्याने खोताच्या तिजोरीतून सगळ्यांचे सातबारे बाहेर काढून गावाला कर्जमुक्त करण्याचा विडा उचलला होता. खोताच्या मुलाला आपल्या वडिलांचा व पारूचा झालेला पीडादायक अंत पाहून सुबुद्धी झाली. त्याने पापाचा मार्ग सोडून सर्व गावकऱ्यांच्या जमिनी व्याजाचा हिशोब लावून योग्य तेवढेच व्याज आकारून सर्वांच्या जमिनी परत करण्याचा निर्णय घेतला. तिथे पारू अस्वस्थ झालेली. तिच्या अंगाची लाही होत होती. तिला फक्त एकच गोष्ट दिसत होती, ती म्हणजे महेश आणि अन्य तरुणांना धडा शिकवणे. आणि इतके सगळे झाल्यावरही पोलीस तपासात गावकऱ्यांनी केलेल्या हस्तक्षेपाबद्दल त्यांना अद्दल घडवणे. सूर्य पश्चिमेला डोंगराआड जाताच पारूच्या अंगात प्रचंड ताकद यायची. सुरुवातीला तिने असे ठरवले की आपण कोणाला जीवे मारायचे नाही. गावात आपली प्रचंड दहशत निर्माण करायची आणि गावकरी लोकांना महेशला आपल्या स्वाधीन करायला भाग पाडायचे. ती सूर्यास्तानंतर जो कोणी दिसेल त्याला घाबरवून सोडू लागली. बांधावर, पारावर, शेतात, झाडावर, जिथे तिथे पारूचाच वावर होता. सूर्यास्ताची वाट न बघताच लोक शेतातून घरी येऊन दाराला कडी कोयंडे लावून बसू लागले. बंद दारांवर टकटक वाजले तर कोण आहे म्हणून विचारण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. एकदा घरी परत असलेल्या शिवा परबाच्या म्हशीने त्याच्या हाताला हिसका देऊन दुसराच मार्ग धरला. घरी जायचे सोडून शिवाजी तिच्या मागे गेला. इतक्यात अंधार दाटला. शिवरात्री उशिरा परत आला तो म्हशीच्या पाठीवर झोपून. तापाने फणफणलेला, पेटलेली बया, पेटलेली बया. असे बडबडत होता. म्हशीने त्या दिवसापासून दुप्पट खाणे सुरू केले आणि दूध द्यायचे बंद केले. आगीसारखी ही बातमी गावात पसरली. मग कुलकर्णी बुवानी गावात नवचंडी याग करण्याचा घाट घातला. होम हवन करून मंत्रलेला दंड म्हणजे झाडाचे खोड वेशीवर पुरले. त्याला ओलांडून गावात येण्याचा पारूने प्रयत्न करताच तिच्या अंगावर वीज पडावी असा तिला झटका बसला व ती मागे फेकली गेली. ती गावात येण्याचा दुसरा मार्ग शोधू लागली. ग्रामदेवतेच्या मंदिरात जाणारा मार्ग तिच्या वाड्यासमोरूनच जात होता. तिने मंदिरात निघालेल्या लोकांना आपली शिकार बनवायला सुरुवात केली. ती एक पेटलेली स्त्री म्हणून समोर येई, मोठमोठ्याने ओरडत. तिची अशी अवस्था पाहून बघणाऱ्याची पाचावर धारण बसे. तिचे हे ज्वलंत रूप पाहून तिची शिकार तापाने फणफणू लागे. तोंडातून एकच वाक्य निघे, पेटलेली नायकीण. नायकिणीचा वाडा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.